हम बने तुम बने, हम बने तुम बने। दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। धंधा है ये तुलिका, आई ना, धंधा है ये इसका पुराना। तुलिका आई ना, हाय राम कुड़ियों को डाले अगर ताचत लो लो गिरे ना गिरे ना ना लापा तुमच्यावर त्याच धंद्याचा लोटा झालाय, प्रॉब्लेम झाला यार। अरे कोण आलंय? मी अप्पा। अरे वा वा वा, ये ये ये, अरे आम्ही अंताक्षरी खेळतोय। तुलिकाने काय मस्त आयडिया काढली रे, तुम्ही बाहेरून एक गाणं म्हणायचं आणि आम्ही आतून एक म्हणायचं। अरे वा, झकास झकास मस्त। अप्पा न आला तुमच्यावर, न आला आपण आपली स्टेशनरी जिथे ठेवतो की नाही ज्या गोडाऊन मध्ये तिथे पावसाचं पाणी शिरलंय, सगळ्याचा सगळा माल भिजला। नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा। तुला मला ना काही सुचतच नाही अगं, हा जो सगळा माल भिजला ना ह्याच्या जीवावर मी ऑर्डर्स घेऊन ठेवलेल्या, आज ना तर उद्या क्लायंटचा फोन आहे, लागतील त्यांना काय उत्तर देऊ मी? अशाने ना कोरोना नंतर कसा बसा उभा राहिला, आपला बिझनेस परत झोपणार यार। शांत तू, शांत हो मला तू, आपण हो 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 आलो हो हो आला हा काय आलं हो हो हम हवरून गाणं सांग बघा, मला इथे काय करायचं, मला टेन्शन, मला गाणं काय गायला सांगतेस मला? आपलं टेन्शन आता आपण आई अप्पांना देणार होता। नाही नाही हमको हमको आज कल है, आज कल है इंतजार, कोई आए लेके प्यार। क्यों महका तेरा कजरा, क्यों महके रा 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 लाय अप्पा तुमच्यावर रा। काय झालं? अरे काय काय मला येत होतो ना गाणं, मी म्हणत होतो ना काय अंताक्षरी खेळताय ना तिकडे दादा, जिथे आपण आपला स्टेशनरीचा माल ठेवतो की नाही गोडाऊन तिथे ना पाणी शिरलंय। काय सांगतोस कसं काय? यस रिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाय मन, रिमझिम पावसाचं। फक्त तो रिमझिम नाही, बादा बादा पडला ना त्यावेळी, पाणी साठल्याचं गोडाऊन मध्ये शिरलं आणि सगळा माल तिथे पाण्याने भिजला। अरे एक काम कर, मला आपण पटकन जाऊन बघून येऊ काय झालंय ते, जरा माल कसा। अरे मी जाऊन आलो दादा तिकडे, सगळ्या गोडाऊन मध्ये पाणी आहे माहिती का तुला, सगळ्या वह्या पुस्तक स्केच पेन्स कलर बॉक्स सगळं सगळं पाण्या केलं, वह्या पुस्तक तर तरंगतात पाण्यावरती। ना इथेच आहोत, इथे आहो तिथेच। काय न आलाय? ना कोई उमंग है। अरे तुली काय मल्हार कुठे गेले? तू आहेत ना? ना कोई तरंग है, मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है। ह ह आलाय तुमच्यावर? हो आला अप्पा। काय करू सांगा ना, या मालाच्या जीवावर ना मी ऑर्डर्स घेऊन ठेवले होते आणि इतक्या शॉर्ट नोटीसवर मार्केटमधनं माल मिळणार पण नाही। थांब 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 शांत, आपण जरा विचार करू। तुम्हाला काही सुचतंय का गाणं? गाणं सुचेल ग, पण मी सुरांचा विचार करतोय। काय? अंताक्षरीच्या सुरुवातीला असलेला सूर जरा हल्लाय, नक्कीच पोरांच काहीतरी बिनसलंय ते आपल्याला सांगणार नाही। तुम्हाला पण तसंच वाटलं ना? मकरंद हे मल्हार, काय अप्पा कुठलं अक्षर आलंय अप्पा? नाही अक्षर सोडा, पण तुम्हाला काही टेन्शन आलंय का? हा तुम्ही सगळे एकदम शांत झालात, सगळं ठीक आहे ना? अप्पा एकदम ठीक आहे, आम्ही ऍक्च्युअली तुमच्या गाण्याची वाट बघत होतो,
त्या अक्षराला लाहलास नाही आठवत नाही का भेंडी चढू का चढव चढव टिक टिक वन टिक टिक टू अगं अशा कस आम्ही तर गाणं म्हटलं सुद्धा इथे हो आता तुमच्यावर य य आलाय य याचा अर्थ आपण गाणं म्हटलं नाही तरी त्यांचा विश्वास बसतोय त्यांचं लक्ष नाही आपल्याकडे काहीतरी बिनसलंय याहू याहू चाहे कोई मुझे जंगली कहे कहने दो जी कहता रहे हम प्यार के तूफानों में गिरे हैं हम क्या करे याहू हे दिवसभर गाणं म्हणत बसतील ग पण काय झालंय काय प्रॉब्लेम आहे हे आपल्याला कळू देणार नाही तुम्ही त्यांच्या जागी असता तर तुम्ही सुद्धा तेच केलं असत नाही ते ठीक आहे पण काय बिनसलं हे आपल्याला कळायला हवं ना हा बोला अप्पा कस काय कस वाटतंय क्वारंटाईन अरे क्वारंटाईन म्हणजे काय पिकनिक आहे का कस वाटत विचारतो म्हणजे काय पण जाऊ दे सर फक्त मी विचारतो तेवढं नीट आणि खरं खरं सांग घरामध्ये काही झालं आहे का हा पोहे झालेत आणि आता थोड्या वेळपूर्वी समजेने एकत्र बसून चहा घेतलाय अरे तसं नाही घरात काही झालंय का म्हणजे घरामध्ये काही टेन्शन आहे का आपल्याला काही कल्पना नाही बा कोणी मला काही बोललं नाही आणि मी पण आताच आलोय की कामावर अरे बरं ठीक आहे तू एक काम कर जरा मल्हार आणि बकऱ्यांशी बोल नीट आणि जरा अंदाज घे घरामध्ये सगळं ठीक आहे का काही बिनसलंय असं त्यात काय एवढं आत्ता जातो आणि लगेच काय घडलंय काय नाही घडलंय त्याची खबर बातमी तुम्हाला आणून देतोय हा पण ठीक आहे सगळं जरा सविस्तर चौकशी कर आणि सांग उगाच वरवर काहीतरी चौकशी करून हा सगळं ठीक आहे असं सांगू नकोस अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका आप्पा तुम्हाला माझ्या हुशारीवर डाऊट आहे तुझ्या हुशारीवर डाऊट नाहीये पण तुझा हा जो उधळणारा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना त्याच्यावरती आहे अहो तुम्ही काळजी करू नका आप्पा ओव्हर कॉन्फिडन्सला लगाम घालून तुम्हाला एकदम बरोबर बातमी आणून सांगणार बाप रे साधारण 60-70 हजाराचा माल आहे हा तेच तर ना आधीच कोरोना त्यात पाऊस सगळाच राडा तू शांत राहा जरा टेन्शन नको घेऊस मी बोलते पक्याशी आणि बघते कुठून माल मॅनेज होतो का तू ती लिस्ट काढलीस का त्याला फोटो पाठवते लिस्ट पाठवते आणि फोन करून सांगते बघ लगेच आणि काय किराणा सामानाची यादी होय द्या की मी आणून देतो नाही नाही किराणाची यादी नाही आहे ते दादा पण डाऊट आला असेल ना तर आपण पाठवलं नसेल ना सुबनरावांना माहिती काढायला नको हा ते काय झालं नाही काही नाही काही नाही यादी किराण्याचीच आहे पण चहा घे ना तू चहा घे हा हॅलो हा पक्या ऐक ना मी तुला लिस्ट पाठवली आणि फोटोज पाठवलेत त्यातलं बघ ना अर्जंट मध्ये काही मिळतंय का हा पेन्सिल्स आहेत स्केच पेन्स आहेत बुक्स आहेत नोटबुक्स आहेत ते किराणाच्या दुकानात काय नोटबुक मागवताय तर आज काय कागदाची भाजी करणार का काय बर सगळं ठीक आहे ना म्हणजे काही प्रॉब्लेम नाही ना नाही नाही काहीच प्रॉब्लेम नाही भेंडी पावसाला पण आजच पडायचं होतं
पावसामुळे काही प्रॉब्लेम झालाय काय लालबाग मध्ये? प्रॉब्लेम झालाय पण तो लालबाग मध्ये झालेला आहे. तुम्ही चहा घ्या ना सुभानराव. नक्की काही प्रॉब्लेम झालेला नाही? अरे नाही रे, काही प्रॉब्लेम नाही, सांगितलं ना तुला. चहा घे ना तू. बघा म्हणजे काही प्रॉब्लेम झाला असेल तर. तुला नाही असं सांगितल्यावर कळतं ना काहीही प्रॉब्लेम नाही आहे. हा तू गाडीवर कव्हर घातलंस? नाही नाही म्हणजे घालणारच आहे. हा मग जा ना गाडीवर कव्हर घालायचं. जा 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 जा. खरंच नाही ना काही प्रॉब्लेम? नाही आहे काही. काय झालं? काय नाही झालं. छिडतो कसं माझ्या? सॉरी सॉरी सॉरी. तू नाही ते सुभानराव पक्या काय बोलला? प्रयत्न करतो म्हणाला पण आता एवढा माल उधारीवर मिळणं जरा कठीण. आता झालं म्हणजे ऑर्डरही गेली, ऍडव्हान्सही गेला, आता क्लायंटचा फोन आला तर काय सांगू काय त्यांना मी. अरे आबो सुभाष फोन. हा सुभान. अरे काही कळलं का रे काय प्रॉब्लेम आहे ते? मी लय उलट सुलट विचारलं तरी पण काय बोलत नाही. म्हणजे काय बोलू माणसच नाही. उलट सुलट विचारलंस म्हणजे नक्की काय विचारलंस तू? मी त्यासनी विचारलं दादा तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? प्रॉब्लेम आहे का तुम्हाला काही दादा? तुम्हाला प्रॉब्लेम काही आहे का दादा? असं इतकं उलट सुलट विचारलं तरी सुद्धा काही बोलले नाही म्हणजे काय करावं? अरे याला उलट सुलट विचारणं नाही म्हणत, याला खोदून खोदून विचारणं म्हणतात. आणि खोदून विचारलं की समोरचा माणूस सतर्क होतो, काही बोलत नाही. तुम्हा असं असं झालं का मग आता? आता काय तू एवढं खोदून विचारलंस की तुला दुसरं काही सांगता येत नाही आणि कुठलाही उपाय करायला गेलास तरी काय ते तुला भीक घालणार नाही. तुम्ही उपाय तर सांगा, मी ट्राय करून बघतो ना. अरे उपाय म्हणजे चुकी नाही त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करून बघ ना. इमोशनल ब्लॅकमेल केलं नाही ते करून बघतो. नाही नाही ते तू नको करू. का? कारण ते आम्ही जास्त चांगलं करू शकतो. म्हणजे आता काही तुम्ही आतमध्ये बसून त्यासनी ब्लॅकमेल करणार होय? हो ते कस? आई आपा दरवाजा उघडा ना, मी जेवण वाढलंय. नाही नको, आज आम्हाला जेवायचं नाहीये. काय झालंय? काहीही झालं नाहीये. काही झालं नाही मग जेवण का कॅन्सल करताय? काय झालंय? सांगतो पण त्यासाठी तुम्हाला बाहेर काय बिनसलंय ते सांगावं लागेल. बाहेर? बाहेर कुठे काय बिनसलंय? आम्हाला माहितीये मगाशी तुमच्या गाण्यातला आणि आता तुझ्या आवाजातला हल्लेला सूर आम्हाला सगळं सांगतोय. हे बघ कुठलीही जगापासून गोष्ट लपवलीत ना तरी आई बाबांना ती कळते. आम्हाला सगळं माहितीये तुम्ही आम्हाला सांगणार आहात की नाही. आई आपा अहो असं काही मेजर झालेलं नाहीये. हा म्हणजे काहीतरी झालंय हे नक्की. हळू सैपात झोपले. मला मी फोन लावतोय, काही सांगणार असेल तर उचल फोन, नाहीतर नाहीतर आमचा निरंकाळ उपास आहे असं समज. काय झालंय मल्हार? काय नाही आप्पा. आपलं जे गोडाऊन आहे ना जिथे आपला स्टेशनरीचा माल असतो खूप जोरात पाऊस आला ना त्यामुळे पाणी भरलं आणि 60-70 हजाराचा माल खराब झाला आप्पा. अरे अरे काय रे मल्हार, तुला जरा काळजी घेता येत नाही. माल जरा उंचीवर नेऊन ठेवलास. बघा तुम्ही हे असे पॅनिक होता ना म्हणून आम्ही तुम्हाला काही सांगत नव्हतो. एक तर तुम्ही आधीच क्वारंटाईन आहात. एक्झॅक्टली.
अप्पा अहो, एकतर तुम्ही आता आमच्या समोर नाही आहात, त्यामुळे तुम्ही काय विचार करताय, तुम्ही कसे रिएक्ट होत आहेत आम्हाला काहीच समजत नाहीये. अरे पण म्हणून काही सांगायचंच नाही. असं कस मान्य मला, मी बाहेर येऊन तुम्हाला काही मदत करू शकत नसलो तरी इथे राहून मी तुम्हाला काही सजेशन देऊ शकतो की नाही, सुचवू शकतो की नाही. ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला काही उपाय सापडला ना की आम्हाला सांगा, पण सगळ्यात आधी जेवून घ्या, कारण माझा बिझनेस बुडण्यापेक्षा सुद्धा तुम्हाला दोघांचं न जेवणं याचं मला सगळ्यात जास्त टेन्शन होतं अप्पा. सो प्लीज जेवून घ्या. ठीक आहे. आहो जेवून घ्या. नाही ग, मला इच्छा नाही आहे. पण तू जेवून घे, नवऱ्यासाठी जेवायला थांबायचं काही वय नाही आपलं आता. मी काही तुमच्यासाठी थांबलेली नाही आहे हो, मला मल्हारची काळजी वाटते हो. मलाही वाटते ना, पण काहीच करू शकत नाही का आपण? काय परिस्थिती आली बघ, आपल्याच मुलाला मदत करायला साधं धावूनही जाता येत नाही. किमान त्याच्या पाठीवरती हात ठेवून अरे बाबा सगळं काही ठीक होईल असंही म्हणू शकत नाही. तुम्ही नाही म्हणाला तरी त्यांना त्याची जाणीव असणारच. अरे हो, मी कुठं नाही म्हणतोय, पण बाप म्हणून मला वाटतच ना. आत्ताच्या आत्ता धावत जाऊन त्याच्या पाठीवर हात फिरवून सांगावं की बाबा सगळं काही होईल रे व्यवस्थित. कधी कधी बापाचा असा हा खंबीर स्पर्श असतो ना, तोही मुलांसाठी खूप असतो, खूप बळ देऊन जातो. मला मल्हारसाठी काहीतरी केलंच पाहिजे ना. अहो काय करताय, कुणाला फोन लावताय? हॅलो मल्हार, जरा आत्ताच्या आत्ता गॅलरीमध्ये ये जरा. काय झालं अप्पा? अप्पा मल्हार, अरे तुझ्या मुलांबरोबर असं इतकं अंतर ठेवून बोलावं लागेल असं कधी वाटलं नाही रे त्यांना, म्हणून भरून आलं असे. अप्पा इट्स ओके, काहीच दिवसांचा प्रश्न आहे. करतोय मला काय, मुलाचा बिझनेस जेव्हा डळमळायला लागतो ना तेव्हा प्रत्येक क्षण हा योगासारखा वाटायला लागतो रे. आणि आता या क्षणी मी घरात असून सुद्धा तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही, आणि ही गोष्ट मी सहन करू शकत नाही. पण एका गोष्टीची खात्री बाळक, मला मी आहे, तुझं बाप अजून आहे. बल्लार थोडे दिवस कळसूस, आणखी बस थोडे दिवस. मी इथून बाहेर पडलो ना पाचव्या मिनिटाला मी तुला सगळं पुन्हा व्यवस्थित उभारून देईन. मी काळजी करतो. अप्पा शांत व्हा. मुलाचं भविष्य डळमळीत असताना शांत राहणारा बाप या जगामध्ये अजून जन्माला यायचं आहे. प्रत्येक बाप असंच असतो म्हणा. काळजी नको करू. अरे मी
पप्पा थोडं जरा फिल्मी वाटेल पण तुम्ही जेव्हा धीर देण्याकरता असं माझ्या पाठीवरती हात ठेवता ना तेव्हा त्या क्षणी सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असं वाटतं. तुम्ही काय काळजी करू अप्पा, सगळं ठीक होईल. तुम्ही ना या रूमच्या बाहेर पडेपर्यंत बिझनेस लाईनीवर आणखीने बघा, तुम्ही सगळं सुरळीत होईल अप्पा. That's like my boy. I'm proud of you. Me too, Baraka. Hehehe.